कोतरी बा सगळे नेई घातलेली आणि नेईच केलेली ती तीनही होपी ते आमचे नेईच केलेले. तुमचे माझे लता राठोड हां विजापूरचं येलेले मॅडम बोललेले कामात गेला आणि काय उजो पेटला मोठा नको. माझे सगळे सामान 2 वर्ष झालं गावान उचून माझा गहू मेला बुरगे गावान गेला. एकटीच बाया म्हणून म्हणून 2 वर्ष झालं माझे सगळे इथून 2 वर्ष झाले सामान सगळे भितून पैसे आहे माझे सगळे उजो काही पेटला मग नको. किती असले तुम्ही फ्रीज असलेले फॅन असलेले सिलेंडर असलेले पैसे आले पैसे सगळे असलेले माझे कसं लागलो की नाही उचो कहो लागलो खव लागलो नको. कोण नसले नाही कोणच नाही. आता 11:30 कामात गेला. हा व्हॅलेंटिना फर्नांडिस ती वायवाड्याची ह्याचं आता किती झालं उजो पेटलो बाबू ते काय त्यांना बाड्यान धरून हांव माझे पोट भरतले बाबू. भितून किती लॉस झाला 60,000 भितर आले त्यांचे रावता पळय त्यांचे 60,000 फ्रीज आली फॅन सगळे भितर आले त्यांचे. हय आणि कोण असले भितून ना कोण ना भितर कोण नाली ती कामाक गेली सगळी. हां हय आणि अशें कितें कितें इलेक्ट्रॉनीक आयटम बी कितें आला इलेक्ट्रॉनिक फ्रीज आली सिलेंडर आले भितर. हां हय पयशे आले त्यांचे 60,000 60-70,000 म्हणटा ते बाबडे काम करता बिचार. हां जाता जाल्यार तेका तर हेल्प करचो आसलो बाबू सरकारान. फायर ब्रिगेड येयल्ली हय फायर ब्रिगेड येयलेली. रेशन कार्ड आधार कार्ड